सुरुवातीला म्हणजे सगळ्यांनी आम्हाला वेड्यातच काढले, काय हे म्हणजे एकतर कॉन्ट्रॅक्टदार होते त्याच्यामुळे हे भरपूर चंदन लावून आलेले आहेत, लोकांना पैशाला चंदन नव्हतं लावलेलं खरोखर मनापासून आम्ही, पण लोकांचा गैरसमज होता की हे चंदन लोकांना एवढं लावले ना आता काय तुम्ही शेतामध्ये चंदन लावणार आहेत का, पण तरी पण आम्ही ठाम निर्णय घेतलेला होता चंदन हे लावायचं म्हणजे लावायचं, कारण निसर्गावर मात करायची होती आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही चंदन लागवडीचा पूर्ण निर्णयच घेतलेला आहे. आणि जे लोक आता आमच्याकडे येतात ते 100% म्हणजे खरोखर तुम्ही काहीतरी अपार कष्ट केलेले येतं, किती म्हणजे कृषी अधिकारी हे सगळे जर येतात तर आम्हाला दोघांनाही सांगतात की खूपच कष्ट केलेले येतं तुम्ही आणि सक्सेस झालेले ते. नमस्कार मंडळी, आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये सहज बोललं जातं ज्यावेळेस आपलं एखादं नुकसान होतं त्यावेळेस आपण सहज म्हणतो की चंदन लागलं. चंदन लागणं म्हणजे काय की आपलं एखादं मोठ्या प्रमाणात नुकसान होणं, परंतु या गोष्टीला अपवाद ठरते महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील पिंपळनेर या गावातील एक शेतकरी, त्या शेतकऱ्यांचं नाव आहे राजेंद्र गाडेकर. तर मित्रांनो, या शेतकऱ्याने तब्बल 27 एकरामध्ये चंदनाची बाग फुलवली आहे, अख्ख्या शेतीमध्ये त्यांनी चंदन लागवड केली आहे. नेमका ही आयडिया त्यांच्या डोक्यामध्ये काय आली, या चंदनाच्या शेतीमधून त्यांना नफा किती होणार आहे हे ऐकल्याच्या नंतर खरंच तुम्हाला देखील एक धक्का बसू शकतो, कारण या 27 एकर शेतीमधून त्यांना तब्बल 300 कोटीपास त्यांना नफा होऊ शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आपण त्यांच्यासोबत आता चर्चा करणार आहे टोटल त्यांची चंदनाची बाग नेमका कशी आहे, पूर्ण शेती कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. अतिशय इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, सगळ्यांनी ही बातमी शेवटपर्यंत बघा आणि सोबत राहा. तर मंडळी, ज्यांनी 27 एकरामध्ये चंदन लागवड केलेली आहे अशा व्यक्तिमत्वाकडे आपण आलेलो आहे. आधी सगळ्यात आधी आपण त्यांचा परिचय करून घेणार आहोत. आता सध्या तुम्हाला महाराष्ट्रातील तरुण वर्ग महाराष्ट्रातील शेतकरी बघतायत, तर सगळ्यांसाठी एकदा तुमचा परिचय करून द्या. नमस्ते, मी राजेंद्र रावसाहेब गाडेकर, मुक्काम पोस्ट पिंपळनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, माझं शिक्षण 9वी. तर मित्रांनो, आपल्याच महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यातील हे शेतकरी आहेत आणि फक्त 9वी शिक्षण झालेले शेतकरी आहेत, परंतु जगावेगळा त्यांनी एक प्रकल्प केला आहे. तब्बल 27 एकराची शेती केली त्यांनी, चंदनाची शेती केली आहे, त्यामध्ये अनेक वेगवेगळ्या विविधता त्यांच्या शेतीमध्ये बघायला भेटल्यात. सविस्तर आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. परंतु सर, महाराष्ट्रातील सर्व जनतेला शेतकऱ्यांना एक प्रश्न पडतो की एक 9वी पास झालेला शेतकरी आणि त्यांच्या डोक्यामध्ये एवढी मोठी संकल्पना कशी येऊ शकते की चंदन लागवड करायची, परंतु यापूर्वी देखील एक महत्त्वाचा क्वेश्चन आहे की जर तुमचं शिक्षण 9वी पास झालं त्यावेळेस तुमचं ध्येय काय होतं? माझं ध्येय एकच होतं की नवीन नवीन प्रयोग करत राहणं आणि त्याच्यातून कमी कष्टामध्ये जास्त उत्पन्न कसं मिळेल हे माझं ध्येय होतं. तर आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये जीवन जगत असताना की प्रत्येकाची एक नोकरीकडे जाण्याचं ध्येय असतं, ज्याच्या त्याच्या फॅमिली बॅकग्राऊंडनुसार प्रत्येकजण जीवन जगत असतो, परंतु काहीतरी नाविन्यपूर्वक प्रयोग करायचा असं त्यांचं ध्येय होतं. परंतु आपण बघतो की जर नवीन प्रकल्प जरी म्हटलं तरी जसं शेतीमध्ये वेगवेगळे आहेत, डाळिंब आहे, द्राक्ष आहे, पपई आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आपण पीक घेऊ शकतो, परंतु चंदन लागवडच का, याच्यामागं कारण काय? मी सुरुवातीला जी शेती करत होतो ती शेती माझी माळरानावरची शेती होती. मी सुरुवातीच्या ट्रेडिंगमध्ये डाळिंब, आवळा, सीताफळ, आंबे याची लागवड केली, त्याच्यापासून मला चांगलं उत्पन्नही मिळत होतं. वेगवेगळ्या प्रकारच्या प्लॉटमध्ये वेगवेगळे अनेक प्रकारची माझ्याकडे झाडं होती. परंतु 2014 साली जो दुष्काळ पडला त्या दुष्काळाने मला शिकवलं की माझी इतर झाडं जळायला लागली आणि माझ्या ज्या बांधेवरती नॅचरल झाडं होती उगवलेली ती मात्र हिरवी गार होती. आणि मग माझ्या डोक्यामध्ये प्रकाश पडला की आपण चंदन शेतीच का करू नये. आणि मग मी चंदन शेतीकडं निसर्गावरती मात करण्यासाठी किंवा निसर्ग जो बदलत चालला आहे आपणही बदललं पाहिजे, आपली शेती पद्धती पीक पद्धत बदली केली पाहिजे, म्हणून मी चंदन शेती करण्याचं ठरवलं. तर मंडळी बघा, दुष्काळामध्ये तग धरणारं झाड म्हणजे चंदन असं त्यांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी तब्बल 27 एकरामध्ये पूर्ण चंदन लागवड केली आहे. अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे, सगळ्यांनी शेवटपर्यंत बघत राहा. तर सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारतोय की ज्यावेळेस आपण नाविन्यपूर्ण काहीतरी करत असतो आणि कोणीच प्रयोग केलेला जर नसेल तर त्याच्यामध्ये विरोध केला जातो, तर ज्यावेळेस तुम्ही चंदन लागवड करायची असं लक्षात घेतल्याच्या नंतर तुम्हाला घरामधून काही समस्या आल्या का आणि त्यावरती तुम्ही कशी मात केली? हो, मला पहिली समस्या एक चंदन लागवड करताना की चंदन हे चोरी जातं, चंदन लागवडीला परमिशन आहे का. मग मी घरच्यांना म्हणजे माझी मिसेस, माझी आई, वडिलांशी चर्चा केली. चर्चा करत असताना सगळ्यांचा विरोधच झाला, परंतु
माझ्या एकच लक्षात आलं, जर दुष्काळावरती किंवा अवेळी पाऊस, जास्तीचा पाऊस, गारपीट याच्यावरती जर मात करायची असेल आणि कमी पाण्यात पीक येणारे पीक म्हणजे चंदन, आणि मग चंदन शेती करायची जर असेल तर आपल्याला सगळ्यांना भरोशात घेऊन किंवा त्यांना चंदन शेती कशी होती हे सगळं अर्थकरण सिक्युरिटी कशी करायला लागेल हे सगळं सांगावं लागेल, समजून सांगावं लागेल, आणि नंतर त्यांना शेती करण्यास प्रवृत्त करावं लागेल. आणि मग त्याच्यानंतर मी शेती अभ्यास करत असताना चंदन हे परजीवी वृक्ष आहे, दुसऱ्या झाडांवरती जगत आहे, मग याला पाण्याची जरुरी किती, याला जमीन कशी असावी याचा सखोल अभ्यास करून मी माझ्या मिसेस आणि आईला चंदन शेतीसाठी प्रवृत्त केलं, त्यांनी माझी साथ दिली आणि म्हणून आज मी 27 एकरामध्ये तब्बल 12,000 झाडांची लागवड केलेली आहे. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपल्याला जर नवीन काहीतरी प्रयोग करायचा असतो ना, त्यावेळेस सगळ्यात आधी आपल्याला आपल्या आईला किंवा पत्नीला पटवावं लागतं, आणि तेच त्यांनी केलं आहे आणि आज यशस्वी झालेत. तर आपण जाऊयात गाडेकर ताईंकडं, त्यांच्यासोबत आज आपण त्यांच्यासोबत देखील चर्चा करणार आहोत. ताई, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जसं सरांनी सांगितलं की सगळ्यात सुरुवातीला मला माझ्या पत्नीने आणि आईने सहकार्य केलं, तर ज्यावेळेस सरांनी निर्णय घेतला की आपल्या शेतीमध्ये चंदन लागवड करायची, त्यावेळेस तुमच्या भावना काय होत्या? सुरुवातीला मेन म्हणजे झाड हे चोरीला जातं, त्याच्यामुळं आपण एवढं शक्य आहे का चोरीला जातं म्हणजे आपण लागवड करू, पण चोरी झाल्यानंतर आपण काय करू शकतो. पण रात्र म्हणजे 2-2.5 वाजेपर्यंत सुद्धा आम्ही जागून असा म्हणजे नेटला सर्च करून हे तेच की सिक्युरिटीसाठी आपण सजीव कंपाऊंड करू शकतो, कॅमेरे बसवू शकतो, आपण घरात राहूनसुद्धा पाहू शकतो कोण आलंय कोण गेलं आहे, आणि प्रत्येक झाडामध्ये चिप पण बसवू शकतो, त्याच्यामुळं काही चोरीचा प्रॉब्लेम विषयच नव्हता, म्हणजे कमी गौण झाला आहे विषय आता, कारण चोरी होऊ शकत नाही. आणि चोरी जरी झाली तरी चिप बसवल्यामुळं झाड कुठेही गेलं तरी आपण पकडले जाऊ शकतो, झाड पकडलं जाऊ शकतं ते. परंतु आपले पती काहीतरी जगावेगळं करायला निघालेत असं तुम्हाला वाटल्याच्यानंतर तुमच्या घरातल्यांच्या भावना कशा होत्या नेमकं? नाही म्हणजे सुरुवातीला तर आई यांच्या आईवडिलांचा विरोधच होता, कारण काय येड लागल्यासारखं चंदन लावत आहे, अजून जगात कोणीही लावलं नाही ना आपण कुठं काय लावणार, पण मोकट सरांचं मार्गदर्शनामुळे आम्ही सक्सेसफुल झालो या चंदनाच्या शेतीमध्ये. तर मंडळी, काहीतरी नाविन्यपूर्वक गोष्ट करायची असते ना, त्यावेळेस समाजाचा, आपल्या घरातला, पाहुण्यारावळ्यांचा, सगळ्यांचा विरोध होत असतो. परंतु ज्यावेळेस आपल्या घरातले हळूहळू सहकार्य करतात त्याबरोबर समाज पण मान्य करतो आणि नंतर तीच व्यक्ती जगासमोर आदर्श ठरत असते, असाच हा एक प्रयोग आपल्याला पाहायला भेटतो. सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे की जो तुम्ही 27 एकरमध्ये चंदनची लागवड केली, या लागवडीचं तंत्र कसं होतं? जसं की सुरुवातीला किती झाडं लावले किंवा झाडं लावत असताना याची दक्षता काय घेतली किंवा अजून याच्यामध्ये काही मिश्र पिकाचं नियोजन केलं का, याबद्दल काय सांगाल? हो, चंदन हे परजीवी वृक्ष आहे, त्याच्यासाठी त्याच्यासोबत अनेक प्रकारची वृक्ष लावावं लागतील याची कल्पना आली. मग मी त्याच्यामध्ये सीताफळ, आवळा, आंबे हे उत्पन्न देणारी फळझाडं घेतली की जेणेकरून पावसाचं पाणी नसेल तरी सीताफळीचं झाड मरत नाही, कडुलिंब मरत नाही, आणि चंदन या कडुलिंबावरती जगत आहे आणि सीताफळीवरती जगणार आहे. त्याच्यामध्ये मी आंतरपीक म्हणून सुरुवातीचं जे लवकर फळझाडं पिकं देतील, जसं पपई झालं, पपईसारख्या पिकाची लागवड केलेली आणि त्याच्यापासून मला चांगलं उत्पन्नही मिळतं आहे. आणि मी एका एकरामध्ये 410 झाडांची लागवड घेतलेली, त्याच्यासोबत टोटल क्षेत्र आपलं 30 एकरापैकी 27 एकरामध्ये आपली चंदनाची लागवड आहे. 27 एकरामध्ये जे चंदनाला जगवणारी झाडं आणि चंदन हे 12,000 झाड आहेत, त्याच्यामध्ये अनेक प्रकारची सीताफळ, आवळा, आंबे असे एकूण 45,000 झाडांची माझी 27 एकरामध्ये लागवड आहे. अतिशय महत्त्वाचं मुद्दा म्हणजे जे 27 एकरमध्ये त्यांनी झाडं लावलेत, एकरी 400 झाडं जरी पकडले तर खूप मोठी झाडं लावलेत आणि यातून मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देखील मिळणार आहे, त्यामुळे इथलचं भविष्यात वातावरण जे असणार आहे ना ते अतिशय ऑक्सिजनयुक्त असणार आहे. आत्ताच आपण बघताय पाठीमागं की अतिशय रमणीय असं वातावरण आहे. तर सर, खरंच अतिशय छान असा तुमचा प्रकल्प आहे. आता आपण जाऊयात ताईंकडं. ताई, जे हे 27 एकरची जी बाग लावली तुम्ही, ती एकदम लावली की टप्प्याटप्प्यात लावली आणि त्याचं नियोजन तुमच्याकडं कोणकोणती कामं आली? नाही, 27 एकरामध्ये आम्ही तसं 3 टप्प्यात लागवड केलेली आहे. सुरुवातीला 5,000 झाडांची लागवड आहे, नंतर थोडंसं म्हणजे जसं आम्हाला ॲडजस्ट होईल म्हणजे अर्थकरण किंवा म्हणजे मजुरांच्या अभावी, त्याच्यामुळं आम्ही 3 टप्प्यातली लागवड आहे इथं. तर मित्रांनो, कोणतीही लागवड करायची असेल किंवा कुठलाही प्रोजेक्ट असेल तर या प्रोजेक्टमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं मार्गदर्शन. तर आपण त्या मुद्द्याकडे वळूयात. सर, हा प्रोजेक्ट तुम्ही करत असताना तुम्हाला मार्गदर्शन कोणाकोणाचं भेटलं?
मला मार्गदर्शन श्री डॉक्टर दिगंबर मोकाड सर, सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे, जे बॉटनीचं काम करतात, मुळ्यावरती संशोधन करतात, यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन मिळालं. आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच हे 27 एकरामध्ये 45,000 झाडांची जी उभी झाडं पाहतात, आणि त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते आमचं प्रेरणास्थानच म्हटलं तरी चालेल. आम्हाला वेळोवेळी त्यांनी रात्री अपरात्री कधी फोन केला त्यांनी तर मार्गदर्शनच केलेलं आहे. कधी त्यांनी आमचे फोन टाळले नाही, आमच्या शेताला भेट देण्याचं कधी टाळलेलं नाही, आणि त्यांचे आम्ही खरंच मनपूर्वक आभारी आहोत. तर आता सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो की ज्यावेळेस आपण काहीतरी वेगळं करतो त्यावेळेस घरातले तर आपल्या विरोधात असतातच, परंतु समाजातले लोक देखील एक वेगळ्या नजरेने बघत असतात. तर ताई, तुमच्यासाठी हा प्रश्न असणार आहे की ज्यावेळेस तुम्ही लागवड केली त्यावेळेस गावातील किंवा पावणेरावळ्यातील लोकांच्या भावना कशा होत्या, आणि आज मी तिला म्हणजे आत्ता सध्या त्या लोकांच्या भावना कशा आहेत? सुरुवातीला म्हणजे सगळ्यांनी आम्हाला वेड्यातच काढले, काय हे म्हणजे एकतर कॉन्ट्रॅक्टदार होते त्याच्यामुळे हे भरपूर चंदन लावून आलेले आहेत. लोकांना पैशाला चंदन नव्हतं लावलेलं खरोखर मनापासून आम्ही, पण लोकांचा गैरसमज होता की हे चंदन लोकांना एवढं लावले ना, आता काय तुम्ही शेतामध्ये चंदन लावणार आहेत का. पण तरी पण आम्ही ठाम निर्णय घेतलेला होता, चंदन हे लावायचं म्हणजे लावायचं, कारण निसर्गावर मात करायची होती आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही चंदन लागवडीचा पूर्ण निर्णयच घेतलेला आहे. आणि भावना कशा, जे लोक आता आमच्याकडे येतात ते 100% म्हणजे खरोखर तुम्ही काहीतरी अपार कष्ट केलेले आहेत. किती म्हणजे कृषी अधिकारी हे सगळे जर येतात तर आम्हाला दोघांनाही सांगतात की खूपच कष्ट केलेले आहेत तुम्ही आणि सक्सेस झालेले आहेत यातून म्हणून. तर सर, आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे जो की कुठलंही बाग लावायची असेल किंवा शेती करायची असेल तर त्यासाठी खूप खर्च लागतो, आणि चंदन लागवडीसाठी देखील खर्च लागतोच. तर यासाठी काही शासकीय अनुदान आहे का, याबद्दल काय माहिती? आपल्याला शासकीय अनुदान राष्ट्रीय आयुष अभियान नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य फलोत्पादन औषधी मंडळ पुणे हे आपल्याला चंदन लागवडीसाठी 1 हेक्टरी 58,000 रुपयाचं अनुदान आपल्याला चंदन लागवडीला मिळते. त्याच्यासोबत आपल्याला ड्रिपला लागणारंही अनुदान आपल्याला शासनाकडून मिळते. तर आपण आता जाऊयात ताईंकडं. ताई, मला एक सांगा, ज्यावेळेस चंदन लागवड केली त्यावेळेस लागवड तंत्र काय तुम्ही आयोजित केलं? लागवड तंत्र म्हणजे तसं मी लोकांकडूनच लागवड करून घेतलेली. सरांना फोन आला का सर बाहेर जायचे, पण ते 10 by 10 अंतर मला सांगून ठेवलेलं होतं. अगोदरच आमची डाळिंबाची बाग असल्यामुळं 2 झाडाच्यामध्ये 1 झाड लावायचं होतं, एवढंच मला सरांनी सांगितलेलं होतं. त्याच्यामुळं मी लोकांना प्रत्येकाला सांगायचे 2 झाडाच्यामध्येच आपला खड्डा आला पाहिजे आणि तिथंच व्यवस्थित झाड लागलं पाहिजे. तर मग हे टोटल जे अंतर आहे बागाचं ते टोटल 10 by 10 अंतरावरती केलेलं आहे. तर कुठलीही बाग म्हटलं की तिची सुरक्षा अतिशय महत्त्वाची असती, आणि ही जी तुम्ही बाग लावली तब्बल 27 एकराचा तुमचा पूर्ण राऊंड आहे शेतीचा, मग यासाठी तुम्ही सुरक्षेसाठी काय उपाययोजना केल्या? सुरक्षेसाठी आम्ही अगोदर सजीव कंपाऊंड म्हणजे सागर गोठा चिल्लर आणि शिकाई, जेणेकरून आतला माणूस बाहेर जाऊ शकत नाही आणि बाहेरचा माणूससुद्धा आत येऊ शकत नाही, कारण ते सजीव आणि काटेरी कंपाऊंड आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही झटकाकरण केलेलं आहे. झटकाकरणच्या नंतर परत आपली जी जाळी असती ती बसवलेली, आणि एवढंही करून आम्ही परत प्रत्येक झाडामध्ये मायक्रोचिप बसवलेलं आहे, कारण जरी झाड चोरीला गेलं चुकून एवढं तर येऊ शकत नाही, पण चुकून जर झाड गेलं तरी आपल्याला ते याच्याद्वारे चिपद्वारे कळू शकतो की आप म्हणजे झाड कुठे गेलेलं आहे ते. तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता की कुठल्याही पिकाची सुरक्षा अतिशय महत्त्वाची आहे, आणि त्यांनी जी सुरक्षा केलेली आहे खरंच बघण्यासारखी आहे. काटेरी झाडं वगैरे लावलेली आहेत आणि अतिशय घनदाट असं काटेरी झाडाची त्यांनी चौकडूनच अशी जाळी तयार केली आहे, अतिशय जबरदस्त असं संरक्षण केलेलं आहे. तर सर, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्ही दिलेली आहे, परंतु याचबरोबर चर्चा करत असताना सगळ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की ज्यावेळेस चंदन लागवड करायची असती त्यावेळेस त्यासाठी शेतजमीन कशी पाहिजे आणि त्याला पाण्याची व्यवस्था पण कसं पाहिजे, किती दिवसाला किती पाणी लागतं, आणि याबरोबरच याला खत किंवा कुठली आळी किंवा कुठलाही रोग वगैरे येऊ नये यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे? आपल्याला चंदन शेतीसाठी तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये चंदन हे येतं, परंतु आपल्याला हलकी जमीन, मध्यम हलकी जमीन ही अतिशय उत्तम चंदनाला मानवते, कारण चंदनापासून आपल्याला हार्टवूड म्हणजे गाभा घ्यायचा असतो. गाभा हा जेव्हा चंदनाच्या झाडाला पाण्याचा ताण पडेल तेव्हा चंदनाच्या झाडामध्ये गाभा भरत असतो, त्याकरता आपल्याला पाण्याची खूप कमी पाणी द्यावा लागतं. त्यासाठी लागवड करताना आपल्याला 1 by 1.5 खड्डा घेऊन त्याच्यामध्ये शेणखत बाकीची जी खतं आहेत ती टाकून
बुरशीजन्य पावडर टाकून चंदनाचं रोपाची लागवड करून व्यवस्थितरित्या त्याला होशसाठी म्हणजे चंदन हे सजीव वृक्ष आहे त्याच्यासाठी सुरुवातीलाच तुरीसारखी झाडं लावावं लागतात, बियांपासून झाडं तयार करावं लागतात. त्याच्यासोबत सेकंडरी म्हणून आपल्या सीताफळ, आंबा यासारखी वनझाडामध्ये कडुलिंब, शिसम ही झाडं लावावी लागतात. आणि आपल्याला पुढं चंदनाच्या झाडा लावल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये थोड्याशा प्रमाणामध्ये कवळी पानं असल्यामुळं रोपांची त्याच्यावरती काळी बुरशी आलेली असते, त्याच्यासाठी आपल्याला M45 असं बुरशीजन्य रोगाची जी फवारणी करावी लागते. बाकी चंदन हे जंगली वृक्ष असल्याकारणाने चंदनावरती इतर कुठलेही रोग येत नाही. नंतर जे आपण छाटणी करतो झाडांची 2 वर्षापासून 3-4 वर्षापर्यंत, तेव्हा छाटणी केल्याबरोबर आपल्याला बोर्डो पेस्ट करणं हे अत्यंत आवश्यक असतं. कारण जसं आपल्याला हाताला पायाला कापलं की आपण लगेच आयोडीन वगैरे लावतो, तसं झाडाची छाटणी झाली म्हणजे त्याला दुःख झालेलं असतं. मग त्याच्यासाठी आपल्याला बोर्डो पेस्टमध्ये हिंग, कापूर, इतर औषधं टाकून त्याला छाटणी झाल्याबरोबर वर्षातून 2 वेळा पेस्टिंग करणं जरुरी असतं. त्यामुळं आपल्या खोडांना उदई, उन्नी, खोडाळी लागत नाही. खोडाला जर खराबी झाली खोडाची तर आपली चंदन शेती सक्सेस होणार आहे, कारण आपल्या खोडामध्येच आपल्याला जो मौल्यवान गाभा आहे तो मिळणार आहे, आणि त्या मौल्यवान गाभ्याला किंमत आहे म्हणून चंदन वृक्षाला किंमत आहे. तर आता ही जी माहिती तुम्ही ऐकली आहे खरंच अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. परंतु आत्ता ज्यावेळेस मी या प्लॉटची पाहणी करत होतो त्यावेळेस मला एक अनोखी गोष्ट इथं पाहायला मिळाली, ती म्हणजे कोंबड्या. यांच्या प्लॉटमध्ये भरपूर अशा कोंबड्या पाहायला मिळाल्यात, त्याच्या पाठीमागचं कारण काय ते आपण ताईंकडून जाणून घेऊयात. की ताई, आता येत असताना ज्या कोंबड्या बघितल्या याचं काय कारण आहे नेमकं तुमच्या बागेमध्ये तुम्ही मोकळ्या कोंबड्या सोडल्या? कोंबडीपासून उत्पन्न पण मिळू शकते अंडे, कारण अंड्यांचा भाव, गावरान अंड्याचा भाव पाहिला तर आज 10 रुपयाला आहे, म्हणजे आपल्याला ते पैसे त्यातून उत्पन्न मिळतं. आणि कोंबड्या जे पायाने उकरतात ते म्हणजे हे होते चाळणी होती, आणि जे आपलं गवत उगले ते कोंबड्या पण खातात, त्याच्यामुळे आपल्याला काही दुसरे शेतमजूर वगैरे लावण्याची काही गरज पडणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक अनोखं तंत्रज्ञान यांनी इथं विकसित केलं आहे. जसं की तुम्ही बघू शकता की शेतकरी आपल्याला सध्या चाळणीसाठी शेतमजूर लावताना पाहायला मिळतात, परंतु कुठलाही खर्च न करता कोंबड्याच्या माध्यमातून त्या झाडाच्या बुडामध्ये चाळणी केली जाते आणि त्या कोंबड्याचं देखील आता भरघोस असं उत्पादन त्यांना मिळतं. तर मंडळी, चंदन लागवडीपासून तर शेवटपर्यंत आपण सगळी माहिती घेतलीच, परंतु सगळ्याच्या मनात असलेला प्रश्न आणि ज्याला सगळ्यांना आवड लागली जे जाणून घेण्याची, तो म्हणजे अर्थकारण, की या चंदन बागेतून सरांना किती उत्पादन मिळणार आहे हे सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न पडला आहे. आणि मी खरंच सगळ्यात सुरुवातीला पण तुम्हाला सांगितलेला आहे आकडा, त्यामुळं सगळ्यांना उत्सुकता आहे की ती सरांच्या तोंडून तुम्हाला ऐकायची जे, तर आपण ते देखील जाणून घेऊयात. तर सर, मला एक सांगा, तुम्ही जे 27 एकर चंदन लागवड केली त्यामध्ये 3 टप्प्याची लागवड आहे. पहिला टप्पा जो आहे तुमचा 5000 झाडांचा, मग एकरी तुम्ही सांगितलं की 420-410 झाडं तुमच्या एकरी लागलेले आहेत. तर मला सांगा, ज्यावेळेस हार्वेस्टिंग असेल 13 वर्षानंतर, ज्यावेळेस हार्वेस्टिंग असेल त्यावेळेस या चंदन शेतीतून तुम्हाला किती उत्पादन मिळणार आहे? आता एक एकराचा हिशोब जर पाहिला आपण तर 11 कोटी मिनिमम होणार आहेत. आणि माझी जी 5000 झाडं आहेत ती 5000 झाडांची लागवड, 400 झाडं एकरामध्ये बसतात, मी 5000 झाडं लावलेले आहेत, तर माझे 12 एकरवरती लागवड आहे. मग आता तुम्हीच आता उत्पन्न ते किती निघेल? तर मंडळी, या ठिकाणी आपण बघू शकता की चंदनाची जी लागवड आहे 400 झाडातून जवळपास 11 ते 12 कोटी रुपये त्यांना मिळणार आहेत. परंतु सर, हे जे तुम्ही आकडा सांगितला आहे याचं कॅल्क्युलेशन जे केलं ते काय भावानुसार केलं तुम्ही, आणि सध्या मार्केटमध्ये काय व्हॅल्यू आहे चंदनाची? आता मार्केटमध्ये चोरच जर पाहिले तर 2500 रुपये किलोने चंदन हे आपल्याकडून घेतात. आणि तसं आपल्याला लिगली काम केलेलं आहे, आपण शेतामध्ये चंदन लावले, 7-12 वरती त्याची नोंद केलेली, आणि 7-12 वरती नोंद केली असल्या कारणाने आपण त्याचे स्वतः मालक झालेलो आहे. आणि आपण आता लिगली म्हणजे कायद्याने काम करणारे, कायद्याने काम करत असताना केंद्र शासनाची मैसूर सँडल नावाची कंपनी कर्नाटकमध्ये, आणि आजचा रेट तिथं 9400 रुपये हा निव्वळ हार्डवूड म्हणजे गाभ्याची किंमत आहे. आणि एका झाडामध्ये आपल्याला 13 वर्षानंतर 28 ते 30 किलो मिनिमम गाभा निघणार आहे. आणि 30 किलो गुणिले 9500 रुपये जर केले, 9000 केले 9 3 27, 2,70,000 रुपयाला एक झाड जाणार आहे. एक झाडाची 2,70,000 रुपये किंमत गुणिले 400 झाडं करा, एका एकराचं उत्पन्न 11 कोटीच्या वरतीच जातं. पण मिनिमम मी 11 कोटी नाही 10 कोटी जरी मला मिळाले
तरी आजच्या घडीला होता ते आणि दरवर्षी चंदनाच्या गाभ्याचा रेटा कर्नाटक मैसूर सँडल सोप कंपनीचा वाढतोय आणि आज लावलेली झाडं जर 13 वर्षांनी जर तोडली तर नक्कीच 20 ते 22 कोटी रुपये एकराचे झाल्याशिव राहणार नाही. तुम्ही म्हणाल हे काहीतरी सांगतात, परंतु तुम्ही गुगलला जा, स्मार्टफोनचा वापर करा, मैसूर सँडल सोप कंपनीचे आजचे रेट काढा, दरवर्षी चंदन काय भावाने वाढतं आहे, याची मागणी किती आहे, काय किती आहे हे बघा आणि नंतर आपणच ठरवा नक्की पैसे किती होतील ते. तर मंडळी तुम्ही बघितलात एवढं भरघोस उत्पादन चंदनाच्या शेतीमधून मिळू शकतं एका एकरामध्ये तब्बल 11 कोटी, परंतु यासाठी 13 वर्षे वाट बघावी लागती आणि त्यांनी जवळपास 5 ते 6 वर्षे झाले चंदनबाग फुलवलेली आहे. येत्या 4 वर्षामध्ये त्यांच्या हातामध्ये एवढी मोठी रक्कम असणार आहे, त्यामुळं आपण आता हा प्रश्न घेऊन ताईंकडे जाणार आहेत. ताई, आत्तापर्यंतच्या तुमच्या इन्कममध्ये एवढी अमाऊंट तर तुम्ही बघितलीच नसणार आहे, परंतु 4 वर्षानंतर ज्यावेळेस तुमचा 1 एकरचाच प्लॉट विकला जाईल त्यावेळेस 11 कोटी, 10 कोटी किंवा 5 कोटी जरी तुमच्या हातामध्ये असतील त्यावेळेस तुमच्या भावना कशा असतील आणि एवढी अमाऊंट तुम्ही कधी बघितली होती का? सुरुवातीला जेव्हा आमची जुनी शेती होती 1 कोटी 51 लाखाला ती विकलेली आहे आम्ही, त्याच्यामुळे कोटी हे रुपये पाहिलेले आहेत आम्ही शेतकरी असू सुद्धा, आणि ज्यावेळेस येतील तेव्हा येतील, हे प्रत्येकाचं नशीब पण असतं एक नाही. परंतु शेती विकलेली किंवा कुठली तरी मालमत्ता विकलेली वेगळं आणि स्वतःच्या मेहनतीने कमवलेली रक्कम ती वेगळी असणार आहे, त्यावेळेस तुमच्या भावना कशा असतील? म्हणजे आम्ही जे कष्ट जे केलेले आहे डोंगरावर जे चंदनाची शेती फुलवली आहे त्याच्यामुळं म्हणजे आनंद तर हा होणारच आहे आणि पैसे येणार म्हटल्यावर कोणाला आनंद होणार नाही, हे सगळ्यांनाच आनंद होणार आहे. तर मित्रांनो, बघितलं आपण की अशा पद्धतीने कष्ट घेतलंय आणि डोंगरावरती 27 एकराची शेती फुलवली आणि या शेती माध्यमातून एकरी जवळपास 10 ते 11 कोटीचा उत्पन्न यांना लाभ होणार आहे. अशा पद्धतीने आपण देखील वेगवेगळ्या टेक्निकल वापरून वेगवेगळी शेती करू शकता. तर मंडळी, आपल्यासोबत बाग बघण्यासाठी तालुका पर्यवेक्षक देखील आहेत, कृषी अधिकारी साहेब, तर त्यांच्याशी आपण देखील चर्चा करणार आहेत की नेमका बाग लागवडीसाठी नेमका कोणकोणती काळजी घ्यायला पाहिजे. बाग लागवड या शेतकऱ्याने आता केलेली आहे, परंतु ज्यावेळेस आपला उन्हाळी हंगाम येईल त्या उन्हाळी हंगामाच्या वेळेस सदर शेतकऱ्याने जाळपट्टा काढावा अशी मी त्यांना विनंती करत आहे. कारण एवढं मोठं शेती उभी केली चंदनाची, तिचं जर संरक्षण व्हायचं असेल तर जाळपट्टे काढणं गरजेचं आहे आणि वेळोवेळी त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे, अशी एक विनंती वजा सूचना मी त्यांना आमच्या कृषी विभागाच्या वतीने करत आहे. सर, नेमकं महाराष्ट्रातील काही शेतकरी असे असतात की त्यांना जाळपट्टी म्हणजे माहीत नाही, नेमकं जाळपट्टी म्हणजे काय ते थोडक्यात थोडं सविस्तर सांगा. जाळपट्टी म्हणजे आपला जो ट्रॅक्टर असतो आणि त्याला जो नांगर असतो किंवा मग बैलाच्या साहाय्याने सुद्धा जे आपलं शेत आहे त्याच्या बाजूने साधारणपणे 2 ते 3 मीटर ते 4 मीटर किंवा 5 मीटरचे रुंद पट्टे काढायचे. पट्टे काढायचे म्हणजे ज्या भागामध्ये गवत असतं ते नांगरून टाकायचं. असं केल्याने जरी समजा जाळ बाहेरून आला तरी तो त्या ठिकाणी थांबतो आणि शेतकऱ्याचं होणारं जे नुकसान आहे ते टाळलं जातं. म्हणून जाळपट्टे काढणं ही फार गरजेची गोष्ट आहे. फॉरेस्ट विभाग महाराष्ट्र शासनाचा हा दरवर्षी हा उपक्रम राबत असतो, त्या पद्धतीने या शेतकऱ्यांनी तो उपक्रम राबवा अशी विनंती करत आहे, त्यामुळे त्याची त्या चंदनाच्या शेतीची सुरक्षा वाढ होईल. धन्यवाद साठे सर, खरंच खूप अत्यंत महत्त्वाची माहिती जी की शेतकऱ्यांसाठी खरंच उपयुक्त ठरणारी ती दिलेली आहे. तर खरंच आपले सगळ्यांच्या वतीने खूप मनापासून धन्यवाद. तर आता वेळ झालेली आहे इथंच थांबण्याची, परंतु यामधून एक सगळ्यांनी बोध घ्यायचा आहे, आदर्श घ्यायचा आहे. पारंपरिक शेतीवर जोर देत असतानाच आपण काहीतरी नाविन्य देखील करायला पाहिजे आणि शेतीमध्ये देखील भरपूर काही मिळतं ही भावना सगळ्यांनी ठरवूनच काहीतरी एक नवीन प्रयोग करायला पाहिजे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि गाडेकर फॅमिलीसाठी सगळ्यांनी शुभेच्छा द्या. इथंच थांबूया, वेळ झाली थांबण्याची, परत भेटूया अशाच एका नवीन बातमीमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र. शेतकऱ्याने शेतकऱ्यांसाठी चालवलेलं हक्काचं मराठी न्यूज चॅनल म्हणजेच संचित टीव्ही न्यूज. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे या विषयातील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.